मंडळी जवळपास आम्ही जो मदन किल्ल्याचा जो बेस आहे म्हणजे जिथे आम्ही उतरलो तिथून इथे पूर्ण ट्रॅव्हल्स कंप्लीट करायला 1.5 तास लागला आम्हाला. आणि इथून आता आम्ही वर जाणार आहोत कुलंग किल्ला बघायला. कुलंगवर रॅपलिंग पॅच वगैरे काही नाही आहे. तर मंडळी चला कुलंग किल्ल्याकडे. मंडळी जवळपास 20 मिनिटाची चढण चढल्यावर वर इथे आपल्याला गडाच्या मुख्य पायऱ्या लागल्यात. आता पायऱ्यांची सुरुवात झाली आहे. तर हळूहळू पुढे बघूया की बघायला काय काय मिळतंय. ह्या पायऱ्या सुद्धा चढायचं आपल्याला मागे दिसत आहेत. ह्या गेटमधून आत आल्यावर आपल्याला इथे 2 हे खोल्या दिसत आहेत जिथे इथले पहारेकरी थांबत असतील. त्याच्यानंतर आता पुढे जाऊया वर. मंडळी जवळपास पाऊण तास चढल्यानंतर सगळ्या पायऱ्या ज्या आहेत त्या चढल्यानंतर इथे वर मला गडाची भिंत दिसते. ह्या काही पायऱ्या आहेत, मला वाटतं 20-25 पायऱ्या असतील. त्या चढल्यावर आपल्याला गडाचा दरवाजा लागेल. बरीच उंची गाठली आहे सकाळी आम्ही. जवळपास 6:15 झाले. गडाच्या या गेट आहे या म्हणजे दरवाजातून आम्ही वर पोहोचलोय. आणि ही तटबंदी त्याच्यावर उभा आहे. खाली दरवाजा आहे गडाचा मुख्य आपण म्हणू शकतो. आणि सगळ्या पायऱ्या वगैरे आपल्याला दिसत आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती उंचीवर आहे हा गड. तो इथून बराचसा भाग दूरपर्यंत आपल्याला दिसतोय. थोडंसं धुकं दाटलंय पण व्ह्यू जबरदस्त आहे मंडळी. थोडक्यातच गड एक्सप्लोर करणार आहे. गडाचा जो मुख्य जी वास्तू आहे ती बघायला जातोय. सोबतच आम्ही पाणीसुद्धा भरून घेणार आहे. इथून समोर आपल्याला मागच्या बाजूला जो आहे अलंग आणि मदनसुद्धा दिसतोय, जो आम्ही काल दिवसभरात केला. त्या द्वारातून आपण आल्यावर इकडे आपल्याला पाण्याच्या काही टाक्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर आणि समोर आपल्याला गडाचा आणखी काही भाग दिसतोय. दारातून उजव्या बाजूला आल्यावर आपल्याला इथे काही वास्तूंचे अवशेष दिसत आहेत. इथे बघू शकता इथे छोटीशी केव आहे जिचा पुढील भाग पडला आहे माझ्या मते. इथे बऱ्याच गुफा, मोठी केव आहे म्हणजे मंडळी, तुम्हाला अंदाज येऊन जाईल. बराचसा कचरा सुद्धा आहे. तर बरीचशी मोठी ही गुफा आपण म्हणू शकतो. तर जाण्याआधी आपल्याला चेक करावं लागतं की विशेष
मित्रमंडळी तर नाहीत ना. थोडंसं पुढे जाऊन गड एक्सप्लोर करूया आणखी. गडाची जी मुख्य वास्तू आहे ती पुढे आहे, तर आपण ती बघायला जातोय थेट. तर इथे पुढे बघू शकतो आपण, इथे खूप मोठं पाण्याचा टाका आहे आणि इथे गावातली बच्चे कंपनी आली आज. वर काय रे, वाडा आहे का? हा वाडा आहे का मेन वाडा तो आहे? अच्छा, इथे बरेचसे पाण्याचे टाके आहेत. इथे खाली 2 आहेत. तर प्यायला वापरतं का पाणी? प्यायचं आहे ना पाणी? कुठल्या गावचे? अच्छा. तर तिकडे मुख्य वाडा आहे, तो बघायला जातो आपण. मंडळी बघू शकतो की हा माझ्या मते तरी प्रधान वाडा आहे या किल्ल्याचा, कारण खूप मोठं स्ट्रक्चर आणि बऱ्याच उंचावर आहे. इथे काही कोरीव काम करण्याचा प्रयत्न झाला आहे. आणि इकडे ह्या चौथऱ्यावर मुख्य वास्तू वर असावी, ती अर्धवट दगडाची आणि त्याच्यावर भिंतींचं बांधकाम असावं, कारण इथे काही विटांचे आपल्याला अवशेष दिसत आहेत आणि त्याच्यावर पूर्णतः लाकडी बांधकाम असावं. सो हा मोठा चौथरा आपण बघतोय आणि समोरसुद्धा जे आहे काही अवशेष आहेत. बरंचसं बांधकाम आपल्याला विटांचं दिसतंय वर. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे जे बांधकाम आहे वरचं ते विटांचं आहे. मूळ चौथरा जो आहे दगडी आहे आणि त्याला सुंदर असं कोरीव काम त्याच्यावर झालं आहे. सो हाच मुख्य वाडा आपण मानूया या किल्ल्याचा, कुलंगचा. आणि हा जो कुलंग आहे राहण्यासाठी वापर व्हायचा या गडाचा, कारण इथे बरेचशी पाण्याची टाके आहेत आणि खूप साऱ्या वास्तूसुद्धा आहेत. ही जी मुख्य वास्तू बघितल्यानंतर इथे पुढे आल्यावर इथे पाण्याचं टाकं लागतं आणि त्याच्याच बाजूला आणखी एक वास्तू आहे, ती पण बऱ्यापैकी मोठी वास्तू आहे. ये साइड से भरले, ऊपर वाला जो है ना, ये वाला सामने वाला, इधर इधर खाली. मंडळी आम्ही ह्या बाजूला जात नाही आहोत. गडाच्या डाव्या बाजूला जो आहे भाग दिसतोय तुम्हाला, आम्ही इकडेच गड एक्सप्लोर केला, जो मुख्य राजवाडा आपण म्हणू शकतो. आणि बघून आता आम्ही उतरतोय.
मंडळी, कुलंग जो किल्ला आहे तो आम्ही बघून आता खाली उतरले. जवळपास 11:30 झाले. 10 वाजता सुरू केलेलं ना, 10 वाजे सुरू केलं ना आपण. तर जवळपास पाऊण तास आम्हाला वर चढायला लागला, ते पण माझ्यामुळे. रांगत मी चढलो आहे आणि उतरायला जवळपास एक 15 ते 20 मिनटं मॅक्सिमम लागली. बाकी थोडंसं गड फिरलो. 10 मिनटं आम्ही खाण्यात घालवली कारण भूक खूप लागलेली. नाश्ता नव्हता झाला तोपर्यंत. लहूदादांनी इथे मस्त झोप काढली आणि अनुज सध्या रॉकिंग पर्सन आहे आमच्या पूर्ण ट्रेकचा. तिघांमध्येच हा ट्रेक झाला आहे हे मला आवर्जून सांगायचं आहे. आणि पूर्ण जो सपोर्ट आहे लहूदादानेच केला, जेवण बनवण्यापासून रॅपलिंग करण्यापासून सगळं. तर बाकीचं पुढे मी बोलतो. आता इथून आणखी जवळपास किती 2 तास लागतील ना खाली उतरायला. इथून 2 तास खाली उतरायला लागतील आणि त्याच्यानंतर आम्हाला पुढे कसारा गाठायचा आहे आणि घर गाठायचं आहे. कारण मला खूप क्रॅम्प्स आलेत लिटरली. चेहऱ्यावर दिसत नाही आहे पण रडलो पण चढलो मी एवढंच म्हणेन ह्या ट्रेकमध्ये. तर जाऊया आता पुढे लवकरच. जवळपास 20 मिनटंची उतरण आहे. उतरल्यानंतर थोडासा फ्लॅट वॉक लागलाय. पूर्ण बांबूचं जंगल आहे पण हे. फिरून आलो आम्ही इथून. इथे आपल्याला परत इथे स्टेप्स लागतात. त्या पायऱ्या आहेत दगडात कोरलेल्या, त्या उतरून परत खाली जायचं आहे मला दिसतंय. तर चला उतरतो आणि खाली जातोय. तिकडे कुठेतरी गाडी येणार आहे समोर. खाली पोहोचलोय. आता आमचं थोडंसं फ्रेश होतो, तोंड वगैरे धुवून घेतो, थोडे कपडे चेंज करतो आणि निघतो इथून. गाड्या येऊन थांबल्यात आमच्या. लहूदादांनी पूर्ण अरेंजमेंट केली आमची. तुम्हाला यायचं आहे तर लहूदादाला कॉन्टॅक्ट करा. येताना एक्स्ट्रा निकॅप घेऊन या त्याच्यासाठी. आणि बाकी कॉन्टॅक्ट नंबर देतोय, बोलून घ्या. काय रे बाबा, वडापाव वडापाव. त्याच्यामुळे राणी माझ्या नशिबाचा झाला वडापाव वडापाव. वडापाव ज्यानी पण आणले लय लय धन्यवाद. 2 दिवसानंतर काहीतरी धड खातोय बाबा. नुसतं धावतोय. चला गाडी आले बाळूदा. इथं पूर्ण माल काढायचा आता. निकाल सब माल निकाल. मेरे को भी निकालना है, रुक. वो ग्लव्स भी निकाला. वो ग्लव्स घर पे लेके जाएगा तू. यायला थांबा, मला पण काढू दे. निघालोय आम्ही. हे आमचे वाहक चालक आणि मालक आता आम्हाला कसारापर्यंत सोडणार. दोघांसाठी स्पेशल गाडी आहे पण आम्ही भाडं भरत जाणार आहे.
तर मंडळी व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी सगळ्या लोकांची कॉन्टॅक्ट नंबर आमचे जे ड्रायव्हर आहेत त्यांचासुद्धा कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये चेकआउट करा. तुम्हाला यायचं आहे, ह्या भागात कुठेही जायचं आहे तर नक्की लहूदादाला कॉन्टॅक्ट करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय बाय गाईज, सी यू सून.